रयत शिक्षण संस्थेचे SSGM महाविद्यालय कोपरगाव, इयत्ता 11वी, विषय राज्यशास्त्र. मी प्राध्यापक हाडोळे SP आपलं या व्हर्च्युअल सत्रामध्ये सहर्ष स्वागत करत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण मागील भागामध्ये तुलनात्मक शासन आणि राजकारण या दुसऱ्या भागाला सुरुवात केलेली आहे. आजच्या या तासिकेमध्ये आपण राज्यशास्त्राचे चौथे प्रकरण संविधानिक शासन या प्रकरणाला सुरुवात करत आहोत. या प्रकरणाचा अभ्यास करत असताना प्रथमतः आपण तुलनात्मक शासन आणि राजकारण म्हणजेच भारत, युनायटेड किंगडम आणि अमेरिका या 3 देशांच्या शासन पद्धतीची तुलना केलेली आहे. आपल्याला माहिती आहे की शासन संस्थेचे कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्याय मंडळ असे 3 विभाग पडतात. या 3 विभागांमध्ये कशा पद्धतीनं साम्य आणि फरक आहे हे आपण मागील तासिकेमध्ये अभ्यासलेले आहे. आजच्या तासिकेमध्ये आपण चौथे प्रकरण जे आहे या प्रकरणाला संविधानिक शासन या प्रकरणाला आपण सुरुवात करत आहोत. हे बघा, लोकशाही शासन पद्धती, हुकुमशाही, राजेशाही असे विविध शासन पद्धतीचे प्रकार आहेत. या सर्व प्रकारांमध्ये सर्वात लोकप्रिय असणारा प्रकार म्हणजे लोकशाही शासन पद्धती होय. कारण लोकशाही शासन पद्धतीमध्ये नागरिकांना हक्क हे दिले जात असतात. हे हक्क जे आहेत ते संविधानामधून दिले जात असतात आणि म्हणून सुरुवातीला आपण संविधान म्हणजे काय याही मुद्द्याचा विचार करणं आपल्याला आवश्यक आहे. आता संविधान म्हणजे देशाच्या राज्यकारभाराचे जे मूलभूत नियम असतात त्या नियमांना संविधान असे म्हटले जाते. संविधान हा एक जिवंत दस्तऐवज असतो. देशाचा राज्यकारभार कशा पद्धतीनं करावा याचे मार्गदर्शन हे संविधानामध्ये केलेले असते. म्हणजेच कोणत्याही प्रकारची शासन व्यवस्था सुरळीतपणे जर चालणे आवश्यक वाटत असेल तर संविधानाशिवाय ही गोष्ट अशक्य आहे. आणि म्हणून संविधानामध्ये राज्यकारभाराचे जे नियम असतात ते त्या ठिकाणी स्पष्ट केलेले असतात. आता संविधान म्हणजे काय हे पाहत असताना आपल्याला संविधानामध्ये 3 महत्वाच्या परस्पर संबंधी घटकांचा विचार या ठिकाणी करावा लागणार आहे. या घटकांमध्ये पहिला जो आहे तो म्हणजे नियमांचा संच, दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे अधिकारांचा संच आणि तिसरा मुद्दा आहे उद्दिष्टे आणि मूल्यांचा संच. या मुद्द्यांचा आपण या ठिकाणी विचार करणार आहोत. यातील पहिला मुद्दा आहे तो म्हणजे नियमांचा संच. संविधानातील परस्पर घटक पाहत असताना पहिल्या मुद्द्याचा आपण विचार करतोय तो म्हणजे नियमांचा संच. संविधानामध्ये कायदे मंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्याय मंडळ या शासन संस्थेच्या 3 विभागांची रचना, त्यांचे अधिकार, कार्य, त्यांची कर्तव्य या संबंधीचे नियम असतात. प्रत्येक शासन विभाग हा त्यांना नेमून दिलेले काम अधिकार क्षेत्रात करेल याची दक्षता संविधान घेत असते. म्हणजेच कायदे मंडळाला, कार्यकारी मंडळाला आणि न्याय मंडळाला संविधानाने दिलेल्या अधिकारांप्रमाणेच काम करावे लागते. याकरता इतर 2 शासन विभागांना तिसऱ्या विभागावर नियंत्रण ठेवण्याचे अधिकार दिलेले आहेत. म्हणजेच कायदे मंडळ आणि कार्यकारी मंडळ या 2 विभागांवर न्याय मंडळाचे नियंत्रण असलेले आपल्याला दिसून येते. उदाहरणार्थ, अमेरिकेमध्ये अध्यक्ष किंवा त्यांचे अधिकारी त्यांनी त्यांच्या अधिकारांचे उल्लंघन केल्यास त्यांना पदच्युत करण्याची किंवा बडतर्फ करण्याची तरतूद केलेली आहे. म्हणजेच एखादे राष्ट्राध्यक्ष किंवा त्यांचे अधिकारी कर्मचारी यांनी नियमांचं जर उल्लंघन केलं तर त्यांना बडतर्फ देखील केले जाऊ शकते. तसेच शासन काय करू शकते किंवा काय करू शकत नाही या बाबतीतही संविधानामध्ये मर्यादा घातलेल्या असतात. म्हणून शासनाला जे अधिकार प्राप्त होतात
ते संविधानामधूनच अधिकार प्राप्त झालेले असतात. यानंतर दुसरा मुद्दा आहे तो म्हणजे अधिकारांचा संच. संविधानातील परस्पर बाबी ज्या आहेत त्यातील दुसरा घटक आपण पाहतोय तो म्हणजे अधिकारांचा संच. संविधान नागरिकांचे हक्क व कर्तव्य नमूद करते. म्हणजेच प्रत्येक देशाच्या राज्यघटनेमध्ये नागरिकांना दिलेले हक्क आणि कर्तव्य जे असते यांची नोंद केलेली असते. तसेच या हक्कांचे रक्षण करण्याची जबाबदारी देखील सोपविलेली असते. प्रत्येक नागरिकाला स्वतंत्र, सन्मानाने व प्रतिष्ठित आयुष्य जगता यावे यासाठी विविध अधिकार दिलेले असतात. मात्र या अधिकारांना मर्यादा देखील दिलेल्या असतात. त्यावर काही बंधने देखील घातलेली असतात. उदाहरणार्थ भारतीय संविधानामध्ये नागरिकांना मूलभूत हक्क दिलेले आहेत. भारतीय राज्यघटनेच्या 3ऱ्या प्रकरणामध्ये कलम 12 ते 35 मध्ये नागरिकांना मूलभूत हक्क दिलेले आहेत. पण त्याचबरोबर त्यावर काही प्रमाणामध्ये मर्यादा देखील घातलेल्या आहेत. केवळ अधिकार देणे हे पुरेसे नसते तर त्यांच्या संरक्षणाची जबाबदारी देखील असते. आणि म्हणूनच भारतीय राज्यघटनेमध्ये जो घटनात्मक उपाययोजनेचा हक्क स्पष्ट केलेला आहे त्यामुळे मूलभूत हक्कांना अधिक महत्व हे प्राप्त झालेले आहेत. म्हणजेच फक्त राज्यघटनेमध्ये हक्कांची नोंद करून चालत नाही तर ते हक्क हिरावले गेल्यास किंवा हिरावले जाण्याची शक्यता असल्यास त्याविषयी तरतूद करणे आवश्यक असते. आणि म्हणूनच भारतीय राज्यघटनेच्या 32व्या कलमामध्ये घटनात्मक उपाययोजनेचा किंवा सनदशीर मार्गांचा हक्क स्पष्ट केलेला आहे. त्यामुळे भारतीय नागरिकांना आपले जे मूलभूत हक्क आहेत त्याविषयी अधिक खात्री जी आहे ती पटताना दिसते. भारतीय संविधानामध्ये या पद्धतीनं जे विविध मार्ग आहेत ते नमूद केलेले आहेत. त्याचबरोबर अशा या घटकांमुळे शासन, समाज, व्यक्ती यांचे परस्पर संबंध देखील निश्चित होतात. ती एक चौकट तयार होते. यानंतर संविधानातील परस्पर बाबींमध्ये 3रा घटक आपण पाहतोय तो म्हणजे उद्दिष्टे व मूल्यांचा संच. संविधानात उद्दिष्टे व मूल्ये ही नमूद केलेली असतात. यावरून संविधानामध्ये किंवा राज्यघटनेच्या निर्मितीमागील उद्देश स्पष्ट होतो. उदाहरणार्थ जगात सर्वात जुन्या संविधानापैकी एक असलेल्या अमेरिकेतील संविधानामध्ये त्याच्या निर्मितीमागील उद्देश हा स्पष्ट करण्यात आलेला आहे. संविधानामध्ये न्याय प्रस्थापित करावा, देशांतर्गत शांतता आणि संरक्षण द्यावे, सार्वत्रिक लोककल्याण साध्य करावे, आम्हाला व आमच्या वंशजांना स्वातंत्र्याचे वरदान मिळावे, हे संविधान अस्तित्व आले आहे. यासाठीच हे संविधान अस्तित्वात आलेले आपणास दिसून येते. अशाच प्रकारच्या उद्दिष्टांनी भारतीय संविधान देखील तयार झालेले आहे. जगातील बहुतेक देशांचे संविधान हे लिखित स्वरूपाचे आहेत. एकाच लिखित दस्तऐवजात वरील 3ही घटक समाविष्ट केलेले असतात. सामान्यतः संविधान निर्मितीसाठी स्थापन केलेल्या विशिष्ट गटातील दीर्घ आणि सखोल चर्चेअंती संविधानाची निर्मिती होते. उदाहरणार्थ अमेरिकेतील संविधानिक परिषदेने त्यांचे संविधान निर्माण केलेले आहे. त्याच पद्धतीनं भारतीय संविधान निर्मितीसाठी घटना समितीची स्थापना करण्यात आलेली होती आणि या घटना समितीने भारताचे संविधान लिहिलेले आहे. या ठिकाणी आणखी एक गोष्ट नमूद करणे अतिशय आवश्यक आहे. ते म्हणजे कोणत्याही देशाचे संविधान हे पूर्णपणे लिखित अथवा अलिखित असू शकत नाही. लिखित संविधान जरी असले तरी त्यामधील काही भाग हा अलिखित असलेला आपणास दिसून येतो. तसेच ज्या देशांचे संविधान हे अलिखित आहे तेथे देखील काही प्रमाणामध्ये लिखित बाबी असलेले आपणास दिसून येते. उदाहरणार्थ युनायटेड किंगडम अलिखित संविधान जे आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. परंतु त्या ठिकाणी काही लिखित अशा पद्धतीचे नियम किंवा पायंडे किंवा संकेत पाळले जातात. ते एकाच दस्तऐवजात लिहिलेले नसतात. उदाहरणार्थ युनायटेड किंगडमचा राजा किंवा राणी
प्रधानमंत्री नियुक्तीचा अधिकार त्यांना देण्यात आलेला आहे. या संबंधी कोणताही लिखित नियम नाही, परंतु ज्या राजकीय पक्षाला हाऊस ऑफ कॉमन्स मध्ये बहुमत मिळते त्या बहुमतवाल्या पक्षाच्या नेत्याची नियुक्ती ही प्रधानमंत्री म्हणून केली जाताना दिसून येते. म्हणजेच संविधान जरी अलिखित असले तरी त्यामध्ये काही प्रमाणामध्ये संकेत किंवा नियम जे आहेत ते पाळले जात असताना आपल्याला दिसून येतात. यानंतर या प्रकरणातील आणखी एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे संविधानवाद. आता संविधानवाद म्हणजे काय हे पाहत असताना आपण संविधान म्हणजे शासनाचे अधिकार मर्यादित असणे. संविधानवाद म्हणजे काय तर शासनाचे जे अधिकार आहेत ते मर्यादित असणे म्हणजे संविधानवाद होय. शासनावरील मर्यादा संविधानात नमूद केलेल्या असतात किंवा त्या परंपरेने चालत आलेल्या असतात. संविधानाची सुरुवात 17व्या शतकातील जॉन लॉक या ब्रिटिश विचारवंताच्या सामाजिक करार सिद्धांत किंवा सोशल कॉन्ट्रॅक्टच्या माध्यमातून झालेली आहे. या ठिकाणी आपल्याला स्लाइड मध्ये दिसणारे हे जे विचारवंत आहे ते म्हणजे थोर विचारवंत जॉन लॉक हे आहेत. जॉन लॉक यांनी त्यांचा प्रसिद्ध असलेला सामाजिक करार सिद्धांत किंवा सोशल कॉन्ट्रॅक्ट सिद्धांत हा या ग्रंथामध्ये याविषयीचे जे नियम आहेत ते आपल्याला दिसून येतात. त्यांच्या विचारानुसार शासन चुकीच्या गोष्टी करू शकत नाही आणि जर त्या गोष्टी शासनाने केल्या तर लोकांना ते शासन बदलण्याचा अधिकार आहे. म्हणजेच अयोग्य शासनाला सत्तेचा पाय उतार करण्यासाठी जनता त्या ठिकाणी भाग पाडू शकते. जॉन लॉक यांच्यापूर्वी 1215 मध्ये मॅग्ना कार्टा व 1689 मध्ये ब्रिटिश संसदेने संमत केलेल्या बिल ऑफ राईट्स मार्फत राज्यकर्त्यांवर बंधने घातलेली आहेत. या दोन्ही प्रकारांमध्ये म्हणजे मॅग्ना कार्टा आणि बिल ऑफ राईट्सच्या माध्यमातून शासनाच्या नव्हे तर राज्याच्या अधिकारावर मर्यादा घालण्यात आलेल्या आहे. त्या काळामध्ये सत्ता ही प्रामुख्याने राजाच्या हातामध्ये होती. त्यावेळेस सत्ता विभाजनातून शासनाचे 3 विभाग निर्माण झाले. त्यावेळी शासनावर नियंत्रण ठेवण्याची कल्पना पुढे आली आणि ही कल्पना म्हणजेच आधुनिक काळातील संविधानवाद होय. आधुनिक संविधानवाद प्रथम अमेरिकेमध्ये संविधानातून मांडला गेला. अमेरिकन संविधानाच्या प्रथम 10 दुरुस्त्यांना एकत्रितपणे बिल ऑफ राईट्स असे संबोधले जाते. अमेरिकेमध्ये ज्या 10 दुरुस्त्या करण्यात आलेल्या होत्या या 10 दुरुस्त्यांना बिल ऑफ राईट्स असे म्हटले जाते आणि या बिल ऑफ राईट्सच्या माध्यमातून शासनावर नियंत्रण आणले गेले. उदाहरण सांगायचे झाल्यास प्रथम संविधान दुरुस्तीनंतर व्यक्तीच्या बोलण्याच्या स्वातंत्र्यावर आणि वृत्तपत्र स्वातंत्र्यावर बंधने घालण्यास मज्जाव केला. भारतातही संविधानाने व्यक्तीच्या मूलभूत हक्कांवर बंधने घालण्यास मज्जाव केलेला आहे. शासनाच्या अधिकारावर नियंत्रण आणल्याची ही काही उदाहरणे आहेत. म्हणजेच भारतातील नागरिकांना त्यांचे जे मूलभूत हक्क आहे त्या मूलभूत हक्कांविषयी अधिक चांगल्या पद्धतीनं मूलभूत हक्क जे आहेत ते प्राप्त करून घेता येतात. आणि म्हणून शासनाचे जे अधिकार आहेत त्यावर काही प्रमाणामध्ये निश्चितपणे मर्यादा आलेल्या आहेत आणि म्हणूनच त्याला आधुनिक संविधानवाद देखील असे म्हटले जाते. अलिखित संविधान जर कोणत्या देशाचे असेल तर ते युनायटेड किंगडम किंवा इंग्लंडचे आहे. अलीकडच्या काळामध्ये युनायटेड किंगडम मध्ये देखील संसदेच्या सार्वभौमत्वाचा सिद्धांत अस्तित्वात आला. त्यामुळे तेथील संसदेला कोणताही कायदा बनवण्याचा अधिकार होता. म्हणजेच शासनावर कोणतेही नियंत्रण नव्हते. तरीही जेव्हा संसदेने अन्यायकारक व अनियंत्रित कायदे बनवले ते सर्व कायदे सतर्क लोकमतापुढे टिकले नाही. पूर्वीसारखे आज तेथे संसदेला सार्वभौमत्व नाही. याचे एक कारण असे की आज युनायटेड किंगडम वेगवेगळ्या आंतरराष्ट्रीय संघटनांचा सदस्य आहे आणि त्यांनी अनेक आंतरराष्ट्रीय करार केलेले आहेत ज्यामध्ये त्यांनी व्यक्तीच्या हक्कांची हमी दिलेली आहे. या हक्कांमुळे शासनाच्या अधिकारावर नियंत्रण आलेले आहे.
यामध्ये ज्या संविधानाने शासनाचे अधिकार नियंत्रित केले त्या संविधानात दुरुस्त्या करून शासन ही नियंत्रणे काढू शकते. म्हणजेच संविधान दुरुस्ती किंवा घटना दुरुस्ती करून हे नियंत्रण काढून टाकता येऊ शकते. बऱ्याचशा संविधानामध्ये बदलांना वाव दिलेला आहे. म्हणजेच घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार देखील राज्यघटनेमध्ये नमूद केलेला असतो. भारतामध्ये देखील अशाच पद्धतीनं घटना दुरुस्तीचा अधिकार स्पष्ट केलेला आहे. तो म्हणजे घटना दुरुस्ती किंवा बदलण्याचा अधिकार जो आहे तो भारतीय राज्यघटनेच्या 368व्या कलमामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. साधारणपणे भारताची घटना दुरुस्ती ही 3 प्रकारे केली जाते. त्यामध्ये पहिला प्रकार जो आहे तो म्हणजे संसदेच्या साध्या बहुमताने घटना दुरुस्ती विधेयक मंजूर होते आणि राष्ट्रपतींनी स्वाक्षरी केल्यानंतर ती घटना दुरुस्ती केली जाते. दुसऱ्या प्रकारामध्ये संसदेचे विशेष बहुमताने घटना दुरुस्ती विधेयक हे मंजूर झाल्यास राष्ट्रपतींच्या स्वाक्षरीने घटना दुरुस्ती ही केली जाते. आणि तिसऱ्या प्रकारामध्ये संसदेचे विशेष बहुमत अधिक 2/3 संसदेचे विशेष अशा पद्धतीचे म्हणजे 2/3 बहुमत अधिक निम्म्यापेक्षा जास्त घटक राज्यांच्या संमतीने घटना दुरुस्तीचे विधेयक मंजूर केल्यास राष्ट्रपतींची त्यावर स्वाक्षरी झाल्यास घटना दुरुस्ती केली जाते. आणि म्हणून घटना दुरुस्तीचा अधिकार भारताच्या राज्यघटनेमध्ये देण्यात आलेला आहे. देशाच्या प्रगतीच्या मार्गात अडसर वाटत असतील अशा बाबतीत घटना दुरुस्ती जी आहे ती केली जाते. आपण या ठिकाणी एक अतिशय चांगल्या पद्धतीचं उदाहरण जे आहे ते विचारात घेणार आहोत. ते म्हणजे केशवानंद भारती या खटल्याचा संदर्भ आपण घेणार आहोत. 1973 साली या स्लाइडमध्ये दिसणारे जे आहेत ते म्हणजे केशवानंद भारती आहेत. यांनी सर्वोच्च न्यायालयाकडे एक याचिका दाखल केलेली होती. सर्वोच्च न्यायालयाने शासनाच्या संविधान दुरुस्तीच्या अधिकारावरच नियंत्रण आणले आणि सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की भारतीय संविधानाला एक मूळ संरचना किंवा बेसिक स्ट्रक्चर आहे. ते बेसिक स्ट्रक्चर कोणत्याही परिस्थितीमध्ये शासन बदलू शकत नाही. यालाच मूळ संरचना तत्व बेसिक स्ट्रक्चर असे म्हटले जाते. आणि म्हणूनच लोकशाही शासन पद्धतीमध्ये घटना दुरुस्ती करण्याचा अधिकार आहे, परंतु घटनेची जी मूळ चौकट किंवा बेसिक स्ट्रक्चर जे असते ते बदलण्याचा अधिकार हा शासनाला देण्यात आलेला नाही. लोकशाहीमध्ये संविधानवाद म्हणजे केवळ शासनाच्या अधिकारावर नियंत्रण एवढेच नव्हे तर संविधानाच्या भावनेचे पालन करणे होय. जी तत्वे संविधानाची पायाभूत तत्वे आहेत ती सत्तेवर असणाऱ्यांनी त्यांचे पालन केले पाहिजे. यालाच संविधानिक नैतिकता असेही म्हटले जाते. अशा पद्धतीनं संविधानवाद म्हणजे काय याचा विचार आपण या ठिकाणी केलेला आहे. यानंतरच्या पुढील भागामध्ये लोकशाही शासनाचे जे प्रकार आहेत ते आपण पुढील तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.